नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता माझ्या पाठी बघा आपले आजी आणि आत्या आहेत. आता सर्वात आधी तर बघा आत्याने ड्रेस घातलेला आहे. वा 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 वा. आमची आजी दररोज अशी पूजा करते ना. हा हो, रोज करते. आजीचं मंदिर तरी बघा. वा वा वा. आजीचं मंदिर आहे बाबा. ते केल्याशिवाय आजी कुठे जायला मागत नाही. हो, त्या कारणाने आजी जात नाही कुठे. हो, बाहेरचं वातावरण बघा. ते केल्याशिवाय मनुष्य मोठा नाही. शिवहारा. आजीचा शिवहारा पण फेमस आहे. अरे तुला ना आता उठला वाटतं तो झोपून. हा झोपेच होता. तो जागा झाला आता ते रेडी होते. त्यांना हे नाही पप्या, जरा पेरू वगैरे नाही है ना. पेरू मिळतच नाही ना. मिळत नाही आता. कसं आता सीझन आहे त्याचं, होईल आता. हे खातात का ते? हे चालतं त्याला सर्व. हा काय? हे चटपटीत मग घेऊया ना आपण आता, शॉपिंग करूया तिकडे. चालेल. हे बघ आता तो बघ खायला लागला. परवा मला आईची मारत होती मुद्दाम ना, कितींदा त्याने हे केलं. हे बघ खायला लागले. खायला लागले. हे चटपटीत खाणं पाहिजे त्यांना. आपण जेवढं खाऊ तेवढं पाहिजे त्यांना. तो काय करतो? फायरिंग. मग सर्वांना अटॅक करतो तो. बघ जेवढं कोण येईल तेवढ्यावर. अरे बेकार आहे ते बाबा. अरे आत्ताच आत्याने पुसलं होतं ते. आत्ताच मी सर्व हात उडून गेली कोंबडी. काय केलं ते मला काम लावतात. आत्याला कोंबडी नाही आवडत. मला आवडत नाही कोंबडी खरंच. हे असं करतात ना म्हणून मला आवडत. आमची आजी बघ एकदम मस्त पावडर बिवडर लावून एकदम टाप टीप एकदम मस्त बरोबर गाणं एकदम. माझ्या साडीला एक असं फडका असते हात पुसायला. हा बघा फडका फडकेवाली पण म्हणतात. नाही मस्त टापटीप राहतात पण आजी. आणि अशी रुमाल फिरवते असं असं करतात. मला घाण्याला पण आवडत. बरोबर असंच राहायचं. किती पण आपलं वय असलं तरी माणसाने एकदम टापटीप आणि असं साफ सुथरच राहायचं. स्वच्छ राहिला तर आपल्याकडे कोण जवळ येणार, कोण पाणी पण आपल्याकडे घेणार नाही. बरोबर बरोबर. करायला लागतात. हा कोण नवीन? नवीन कटी त्याला एक कोंबडा होता तो मानका पाणी. अरे कोंबडा मेला किती रे बाबा. 3.5 किलो जड होता. काय अचानक हे झाला. 4 दिवसात गेला. किती जड. त्याला हे नाही केला मी, टाकला नाही. काय फुलं बघ किती झाडा. वा वा. या झाडाला बघा किती फुलं आली. काढून टाकावी. 1 तास जायचं, अर्धा तास. आता काढीच नाही. हे का थोडीशी काढते. खूप आहेत ना. थोडी शांती. साडीपर्यंत टाइम जाता ना मग. बसली काय? खाली बघा पडायला व्हायचं नाही तर. बघली झाडा. हे बघ हे लाल आहे. ह्याला पण नारळा खूप झरली आहेत ना. लय वरती आहे ते. आता 2-3 पडले होते. हे बघ हे झुपके तुला असं दिला. झुपके आहे ना तुमच्या हातात? दाखवा हातात. फुला सफेद ते काय. हा मस्त वाटतं आहे ना. जातवली नाही. देवपूजाला आपल्या फुलं तर एकदम मस्त ना इकडे मिळतात लगेच. चिक्कार किती तगरी बघा आत्यानी लावले. एक झाड होतं बघा आत्याने बघा इकडे पण लावले बघा छोटे छोटे. तुला न्यायची झाड. हे काय न्यायला आहे? हो सगळं. तुमच्या हाताने लावा म्हणजे ते मस्त मग मोठे होतील एकदम. तारी नाही. हा मग आम्ही सांगतो ना ते 6 मध्ये ना तुम्ही लावलेले ते डेकोरेशनचे आहेत अजून ते. शोची झाड ती. हा ती आहेत अजून. आता तेव्हा ते पण लावलंय तुला न्यायला. ते सर्व जगवले ते ना. ते पण आणि हे आता घेतले इथे बघा. हे बघा फणस पण घेतलाय आणि हे पण घेतलेलं आहे.
हे रुजलेले नाही, मोडलेले ताले नाही, हे रुजवलेले मुलं आहे त्याला. अरे वा. हे असे गुच्छ येतात, ते पुढे पण झाले आहेत, तिथे झाले आहे झाडा. हे बघ फुलं. ही झाडं आहे ना, फुल झाडा असोची काय कसली नारळ झाडा, ही मिरगात लावायची महिन्यात ह्या नक्षत्रात. मग ती मरत नाही, जगतात, म्हणून ह्या महिन्यात लावायची. आता हे तुम्ही गुच्छा कसं कसं लावता? थोडं थोडं तोडता आणि थोडं मोडून आणलं ते बघ झाडाला आहे, दाखवते. आणि इथे बघा, इथे लावलेलं बघा. ते बघ त्या कोपऱ्यात पण आलाय, इथे पण आलाय. हे बघ, हा ते बघा दिसलं तिकडे ना. हे बघ इथे पण, हे बघ तिथे मारते ह्याच्या मुदात छान दाखवते. हे बघ आरामात चाला आजी इकडे. ही सगळी झाड असतात, ती तोडल्याला ना ते उलटा फिरलाय बघ. बघा ही सगळीचं झाड मोठी फुलं येतात. पाण्याचा आवाज बघा कसा येतो इथे. वा वा, छोटा झरणा आपला. सफेद फुला हे बघ, हे झाड तुला उचलून घेत होता पण तू घेत नाही. मूल मोठं झालं त्याचे बघ. थांबा, हे बघ झाड, हे गुच्छ असे येतात. नको राहू दे या. हे काय त्याच्यात हे पडलं ना ते खराब आहे. काय ते झाडं तोडल्या ना, हा खराब झाले बघ. हे सर्व पाणी खाली जातं ना, ते आपल्या तिकडे खाली आहे ते नदीत घेतलं ते समुद्रात. नदीला नदी आहे ना आपली, तिकडे गेला. हे डोंगरातून येतात वरून कातलं आहे. मग तुला पाहिजे तेवढं ठेवा. नाही ना, आवडतं मला सगळ्यांना. टिक्का नाही लावायचा नेहमी, टिक्का कधी पण थोडा लावायचा. माझ्या आता जरा मोठा लागला तुला. पप्पा लावायचे ना माझे नेहमी. अगदी सुभाचा नेहमी रे. ते दाढीत माझ्या सोबून दिसायचा माझ्या रे वाच्याच्या. होय होय. आजी म्हणजे माझ्या पप्पाची मावशी. काय बरोबर ना आजी? पण ऐक नाही मानायचो, मला मानायचो माझी मावशी, मी तुझा मुलगा. त्याला गोरे बाय आले होते, मी मुंबईतून इथे आले होते, त्या तिथे होते, त्या घरबंदार घर बांधून पहिल्यांदा. आणि त्याला गोरे बाय आले आणि पोटी पडले. मग 3 महिन्याचा माझ्याकडे बाप घेऊन आले माझी बहीण. मग माझ्या नवऱ्यान भोक्यातून कुंडाचे औषध आणून त्याला थंडाव पाडून पोटी पडला होता. ते 3 महिने उघडून त्याला दवा करून त्याला जगवला, चांगला झाला. मग एकदम खरं गोरे बायांच्या पोटी पडला होता. आणि तो मग माझ्या मेवण्याने सांगला नाही, कृष्णा गोकुळ शिरवडकर, माली हा तुझा मुलगा सुबा, माझा नाही. आणि सर्व तुम्हाला बघेल तो. असून त्या आई बापाला पण सर्वांना बघत होता, पण काय औषध तेवढं झाला आणि तरुणच गेला बाबा. लग्न मी इकडनंच केलं त्याचा. लग्न हे नवरी बघली माझी, ही याची आई लय माझ्या पसंती होती. आणि तिकडे बागेत तिचं माहेर, मी इथे यायचे. आमच्या मुली एक दिलेली होती नाकरेकर वाडीतली. मग तिला मी लय माझ्या मनात भरली होती की सुबा हेच करूया. आता माझ्या पाठी बघा आपले आजी आणि आत्या आहेत. तर सर्वात आधी तर बघा आत्याने ड्रेस घातलेला. वा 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 एकदम भारी. आता आत्या काय दाखवते ते पण मी तुम्हाला दाखवते बघा. त्या आजी आणि आत्या काय, आत्या हे काय? मला माझ्या मानलेल्या भावाने हे दिलंय, मोमेटेन आहेत ते. हे घड्याळ दिलंय मला, बाहेर गावचं आहे ते. अरे वा. मला दीदी मानली, दीदीच म्हणतात. बरोबर आहे ना? हो. बघ सेल टाकायला लागेल. हा सेल टाकायला लागेल, चालू नाही. टाकूया सेल टाकूया. आणि हे तर माझं पहिलं आहे, ते बिघडलंय. हे पण गिफ्ट आहे भाचीकडून. आता हे मी मुंबईला जाऊन किंवा हे नंतर मी रिपेअर करून आणतो, चालेल ना? हा चालेल. हे घेऊन गेलास बॉक्स तरी चालेल. हा ह्याच्यात द्या मला. हा चालेल. पण बघा आमच्या आत्ते तर घड्याला बघा मस्त एकदम. हे मस्त दिसतंय. कुठलं हे ना, हे पहिलं. दोन्ही मस्त आहेत, भारी आहेत. ते मला बरेच ठेवलेले माझ्या पुढ्यात. ते तुम्ही ते सेल टाकून देऊया आणि तो मला त्या मुंबईला रिपेअर करून आणतो. घेऊन जातो मुंबईला रिपेअरला. आणि आजी काय खाल्लात तुम्ही आता? मी आता भात जेवले, थोडा भात जेवले. आता परत घरी जाऊन टॉनिक. आणि मग काय थोडं भाजी खाणार घरी, चपाती काय तरी अशी खाणार तुझ्या घरी जाऊन. आता आजीला खूप काय खायला देणार आहे आम्ही. पावडर कोणाला?
आत्तेला बाहेर जर गेली तर मग कधी वाट घेते ना तर नाही. आत्तेचा मेकअप रोज नाही पावडर लावत. आत्तेचा मेकअप दाखवूया का? आतेचा खर्च नाही जास्त. आत्तेचा मेकअप दाखवा. आते मी तुला सांगते आतेचा खर्च नाही जास्त, मेकअप करत नाही आते. आपल्या फॅमिलीमध्ये एक झाले बाहेर जायचं असेल ना हा आपल्याला रत्नागिरीला वगैरे तरच मी हे लावते. बरोबर आहे. आता ह्याचा खर्च नाही मला. आपल्या पूर्ण फॅमिलीमध्ये मला वाटतं हीच पावडर लावताच बस. हा, बाकी पॉन्ड्स, बाकी कायच नाही. काहीच नाही, काहीच नाही. फक्त हेच. ती पण बाहेर गेली तर हा, बाहेर गेली तर नाही तर मी राणीमान माझी साधी एकदम हा. घरात पण ड्रेस कसं वाटतं? भारी वाटतंय. भारी. होय. आमची आजी पण बघा. होय. आजी तिकडे जाऊन नजर काढायची सर्वांची. हा हा काढणार. त्या व्हिडिओमध्ये ना तुम्ही नजर काढली होती आमची सर्वांची. हो. सर्वांना खूप आवडलं. आवडलं हो. बोलते आजीने काढायची आमची कधी कधी दिसत लागतं ना कोणला पण एक चांगली मुली किंवा मुलगा एक चांगली बाई फॅमिली चांगल्या हे कुटुंबात नजर लागता कामदारा कोण कमवतात अशी काढायची असतं. दिसत लागतं बाबा मुलाक लागता असं कधी मग पण तुम्ही काढायची. आमच्या सर्व बघणाऱ्यांची काढाल ना परत अशी हा, हा. कॅमेऱ्यामधून? हो हो काढणार. घरात नजर लागू नये लिंबू लावायचं कधी मिरची दर शनिवारी असं आहे. आणि थोडी नजर काढणं म्हणजे तुम्हाला एक मेन त्याच्यामध्ये लॉजिक सांगतं. आपल्या जे ओल्ड माणसं आहेत, जे आपले वयस्कर माणसं त्यांचा त्याचा आशीर्वाद असतो त्याच्यामध्ये ते है ना. आपल्या पाठी त्यांचे गुड विशेष असतात म्हणून ते आपल्यासाठी चांगलं आणि असतं. आपल्या चांगल्या घरावरनं मोहरी आणि किंवा वयस्कर तांदूळ माणूस असे काढतोच घेऊन ना नजर अशी आपल्या दरवाज्यातनं फॅमिलीमध्ये. फिरवून बाहेर फेकून द्यायची रविवार हम्म. बुधवार कधी पण. चला आता आमची आता मेकअप करते. मेकअप केस विंचरते. मेकअप म्हणजे केस. केस विंचरते. आता इथे आमची निघायची तयारी झालेली आहे. आजी आणि आत्ते पण निघतात आहे. आणि इथे तुम्हाला तोपर्यंत लास्ट म्हणजे परत येऊ कधीतरी तेव्हा दाखवूच. आता दाखवतो. गडबड बघा निघायची. मग का आम्ही नेहमी येणार. आता हे कोरोना आहे ना बाबा. हम्म. नाही तर मी चालत तर कुवारबाई तीनदा जायची पहिले. आजी तर आमची चालत येते बाप रे. चालत येते कुवारबाईचं रेशन होतं आमचं तिथे. आमची बघा एकदम आजी सडसडीत आहे एकदम काय है ना. पिशी लावली की हे बघा अशी लावतात आजी पिशवी आणि चालत जाणार. चालत एकदम मस्त फिट. मग कोंबडे बघा आले ते इकडे. घरी खाता येतो. घरी खातात ते. खाऊ द्या ना. खा. चला आता आम्ही निघतो. दरवाजे बंद करूया. चिक लागत ना. चला रेडी अशी तयारी असते निघायची. बॅग पिशवी घ्यायची सर्व. आणि एवढा ती घराचा वावर आहे ना आवडलेला पाहिजे. म्हणून रे बाप जाणं असं व्हायला. बापरे परत आणलं इकडे. कोंबडी ते. कोंबडी लगेच आतमध्ये येतात. हे सापवानी आहे. हे बघ, किती जड आहे. चला आता निघता बाहेर. चला आता आम्ही फणस बिनस भरून घेतो. हो. आजीने चप्पल घातलेली. आजीला आता घेऊन जातो डायरेक्ट मुंबईला. आजी काय रत्नागिरी ते त्या तिकडून आमचे एकदम जी काय मग डायरेक्ट आता 4 व्हीलर घ्यायची. आजी त्याला बसून न्यायचं मुंबईला. मुंबई एकदम डायरेक्ट का ते यांना येणार तर. तुझ्या बरोबर येणार आम्ही. हा बाकी कुठे जाणार नाही. पहिला टू व्हीलर माझ्यावर बसला तर 4 व्हीलर पण पहिलं माझ्यावर बसा. हा, मग बाहेर आहे, चल बस, लाव ना. चल ना. ये धर. ते मी घेते बघ. ते फणस मी घेतो ते सोडा. ते बघा बाकी ते घ्या. तुला ते मग पाऊस पण आला. बांधू होती का जरा तिकडे सीट आहे वाटतं. ती मग उभा राहा. काढते का बेकार आहे ते. जरा पाऊस थांबू दे मग जाऊया ना. थांबू देते. जा बाबा जा. ढग आहे तू. हम्म. ढग आहे, जा ना. जा बाबा जा आम्हाला जाऊ. येताना भेटला तरी चालेल. आहे. झाली चल. आजीचं काय काम थांबत नाही. थांबत ना आजीचं चुलबुळे करतच दरवाजा राहते. उघडा होता ना. चला आजी रेडी आहे बालडी बरोबर. नको नकोच. आणि आमची आत्ते पण रेडी आहे छत्री बित्री घेऊन. होय. पाऊस जरा थांबलेला आहे. चला पटकन जाऊया आता. चल चल. फणस काय केलं तू? बघू चल, मी पकडते तो. नको पकडतो मी. जड आहे ना तो. आपला फणस. आमच्या आत्याने झाडं बिडं घेऊन आलेली आहे. आजी राहिली पाठी. राहिली पाठी. चला तुझं लक्ष तिकडेच गुंतलेलं आहे. काम चालूच ना. काम चालूच असतं तिचं. हं? ही सर्व झाडं आता लावायची आहेत. मिरग्यात लावलं की आपलं कसं मस्त ना. सर्व जगतात झाडं. हम्म. मरत नाहीत. ते बघा आजी बघा हात बीत करते. चला आजी मी पुढे गाडी घेऊन येतो.
तुम्ही या. आजी आणि आत्याला पुढे पाठवलेलं आहे. आता आपण बाईकने जाऊया. आपण आता गेलो होतो ना पोहायला मे मध्ये, हा ही नदी ते बघा केवढी नदी झाली बघा. एवढी हे इथून पाणी जातं. पिलर आहेत ना, हा त्याला पाणी लागतं. एवढं वरती येतं. इथं ह्याच्यावरून जात नाही, पण पिलरच्या तिथून जातं. बापरे, हे पूर्ण हे रोड बुडून जातात पूर्ण. हा मोठा लागला ना पाऊस, हा हा हे मला वाटतं दिवसभर पूर्ण लागला तर इथून जातं पाणी. इथून या रोडनी जातो पाणी. पण बघा ना कसं वाटतंय ना. आजी इथे तुम्ही स्विमिंग केली होती ना, पोहला होतात ना ते वरती वरच्या साईडला तिकडे ना, तिकडे ना. आणि इथे ऋषीची आंघोळ करतो. हा ऋषीची आंघोळ इथे ऋषी असतं ना इथे आंघोळ करता. मी पण आता फिरायला जागा तर आहे. हा गेलोय पाऊस. आता मी ऍक्टिवावर जाईल आणि आमच्या आता इथून रिक्षा येईल. आजी आणि आता रिक्षात बसून येतील है ना. इकडून येईल रिक्षा आता. रिक्षा येते.